नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांचे प्रोफेसर ऑन ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, जसं की तुम्ही टायटलमध्ये बघितलेलंच आहे, आज आपण अतिशय सुंदर अशा कुंभे वॉटरफॉलकडे आपण निघालेलो आहोत. हा जो वॉटरफॉल आहे, जसं मित्रांनो मी तुम्हाला नेहमी लेक्चर्समध्ये पण सांगत असतो की जे डेस्टिनेशन आहे, डेस्टिनेशनपेक्षा आपली जर्नीसुद्धा खूप जास्त महत्त्वाची असते आणि तसाच काहीसा अनुभव आम्हाला या ठिकाणी पण आलेला आहे. कारण कुंभे वॉटरफॉलकडे पुण्याकडनं जाण्याचा जो रस्ता आहे, हा आपण ज्याला म्हणू शकतो की म्हणजे 90% जो रस्ता आहे तो ताम्हिणी घाटातून जातो. म्हणजे पूर्ण ताम्हिणी घाट आपल्याला एक्सप्लोअर करता येतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ताम्हिणी घाटामधले धबधबे दिसतील, ही अशी वेडीवाकडी वळणं दिसतील, हा ओलाचिंब रस्ता दिसेल शेवटपर्यंत. तसेच ह्या वेडेवाकड्या वळणावर ह्या ताम्हिणी घाटामध्ये असलेले जे सुंदर सुंदर धबधबे आहेत, हे असे खूप सारे धबधबेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे सगळे धबधबे, हा सुंदर रस्ता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर याला सबस्क्राईब करून घ्या. आणि जे ट्रॅव्हल प्रेमी आहेत अशा लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ लॉग पोहोचवण्याचासुद्धा प्रयत्न करा. मी तुम्हाला या व्हिडिओ लॉगमध्ये ह्या धबधब्याकडे पोहोचण्याचे सगळे मार्ग, कधी याच्याकडे पोचायला पाहिजे, बाकी तुम्ही कसं त्या धबधब्याला बघू शकता, ठीक आहे, यातला जो मेन धबधब्याचा जो पॉईंट आहे, त्यानंतर व्ह्यू पॉईंट कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओ लॉगला. तर मित्रांनो, कुंभे वॉटरफॉल जो आहे तो रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये आहे आणि पुणेपासून हा 109 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास 2.5 तासाचं तुम्हाला ड्राईव्ह करावं लागतं, तेव्हा तुम्ही या ठिकाणी पोहोचता. हा जो वॉटरफॉल आहे मित्रांनो, अतिशय सुंदर ठिकाण आहे, ज्याला मी तुम्हाला दाखवणं सांगणार आहे की कशा अर्थाने हे आपल्याला खूप सुंदर वाटतं. इथे तुम्हाला कुठलंही रिस्क वगैरे घेण्याची गरज नाही आहे. म्हणजे पाण्यामध्ये जायला आपल्याला मिळत असल्यामुळे आपल्याला दुरूनच हा वॉटरफॉल पाहायचा असतो. पण अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारा वॉटरफॉल आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं, हा रस्तासुद्धा, रस्त्यावर साचलेलं हे पाणी, आणि आपण गाडीने जर जात असो, टू व्हीलर जर असेल आपल्याकडे, बाईक जर असेल, म्हणजे तुम्ही टिपिकल बाईकर जर असाल तर त्या पाण्यातनं बाईक चालवण्याचा आणि पाणी उडवण्याचा आणि त्या इकडे तिकडे म्हणजे पसरवण्याचा आपल्या गाडीने, तो आनंदसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अतिशय सुंदर रस्ता आहे. थोडंसं ऑफ रोडिंग प्रकारचा सुद्धा जो फील आहे तो तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतो. तर मित्रांनो, हा जो कुंभे वॉटरफॉल आहे, या ठिकाणी तुम्हाला एक म्हणजे कुंभेचं टनेलसुद्धा आहे. या रोडवरच तुम्हाला ते बघायला मिळतं. छोटासा रोड आहे. ताम्हिणी घाटाचा रस्ता संपल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट हा असा छोटासा रोड लागतो. साईडला सगळीकडून म्हणजे असं झाडं वगैरे तुम्हाला दिसत आहेत एकदम रस्त्यावर आलेले. खूप सुंदर प्रकारचा फील तुम्हाला या ठिकाणी येतो. हे जे तुम्हाला समोर टनेल दिसतं, याला कुंभे टनेल म्हणतात. हे जुनं टनेल आहे. याला आतून कुठलंही पॉलिशिंग वगैरे काही न केल्यामुळे किंवा प्लास्टर वगैरे न केल्यामुळे याचा फील जो आहे तो एक वेगळ्या प्रकारचा आहे. तुम्हाला दिसेल म्हणजे एक वेगळं थ्रिलर ज्याला आपण म्हणतो, तर हे थ्रिलर प्रकारचं एक फील आहे. आणि दगड पण तसा मजबूत असल्यामुळे सुरक्षित आहे. म्हणजे असं इथं कधी दिसत नाही की असं हे दगड पडल्याचा किंवा मधातनं पाणी गळायलाचा अशा काही घटना इथे नाही आहेत. त्यामुळे हे पण सुरक्षित आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे पुढचं उजेडाचं तोंड जे दिसते आपल्याला, ते खूप सुंदर वाटतं. म्हणजे जास्त मोठं टनेल नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं खूप सुंदर वाटतं. आणि टनेलच्या दोन्ही तोंडांना वरनं घाटातनं थोडंसं पाणी पडतं. ते पण म्हणजे अतिशय ज्याला आपण म्हणतो की खूप भारी वाटतं, रोमांचक वाटतं एकदम. टनेलमधला रस्ता थोडासा कच्चा आहे किंवा खराब आहे, तो आपल्याला एवढा चांगला वाटत नाही. तर इथे तुम्हाला थोडंसं सुरक्षित ड्राईव्ह करावं लागेल. जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल तर, म्हणजे एखादा मोठा खड्डा लागण्याचे चान्सेस असतात, तर ते तुम्हाला काळजीपूर्वक गाडी चालवावी लागेल. बाकी तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी, म्हणजे हा बाहेर निघतानाचा जो फील आहे तो सुद्धा खूप अमेझिंग आहे. कुंभे वॉटरफॉल जिथनं पडतो खाली, त्याच्यात थोडंसं पुढे आलं की तुम्हाला एक लेफ्ट टर्न घेऊन तुम्हाला त्याचा एक व्ह्यू पॉईंट आहे. या ठिकाणपासून तुम्हाला अतिशय सुंदर त्या वॉटरफॉलचं म्हणजे दर्शन घेता येतं.
कुंभे वॉटरफॉलच्या पासून थोडंसं वर आल्यानंतर जो तुम्हाला पहिला हा व्ह्यू पॉईंट दिसतो, इथनं वॉटरफॉल तुम्हाला तेवढा व्यवस्थित दिसत नाही. आता हे जे मुलं तुम्हाला दिसत आहेत रस्त्याने खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ह्यांना एकदम वॉटरफॉलच्या समोरून म्हणजे फोटो पाहिजे असतील किंवा एकदम समोरून त्याला बघायचं असेल, त्यामुळे हे खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला जो व्हिडिओमध्ये दिसतो आहे सगळ्यात खाली टोक, तो त्याचा बेस्ट पॉईंट आहे. तिथनं ते वॉटरफॉल खूप सुंदर पद्धतीने बघता येतो. इथे लोक खाली रॅपलिंग वगैरेचं सुद्धा म्हणजे रविवारी वगैरे तुम्हाला ते पण करता येतं आणि खाली उतरण्याची पण सोय केली जाते. ह्या लोकांनी स्वतःची रस्सी आणलेली आहे, पण तुम्ही तसे ट्रेन असाल तरच तुम्ही अशा प्रकारचा रिस्क घ्यायला पाहिजे. अदरवाईज जर एकदम नवीन जाऊन अशा ठिकाणी काही रिस्क नका घेऊ, कारण इथे बाकी जास्त लोक पण नव्हते. म्हणजे इथनं जर एखादा व्यक्ती निसटला तर तो खाली दरीतच पडायचा विषय आहे. आणि आपल्याकडे जर तसे साधनं नसतील किंवा तसे आपण इथले लोकल नसू तर अशा प्रकारचं रिस्क घेणं कठीण आहे. आणि एखादा व्यक्ती जर खाली पडला तर त्याला इथून घेऊन जाण्याची सोय पण नाही आहे, कारण खाली सगळी दरीच आहेत. चारी बाजूने अशा प्रकारचं उंच डोंगर आहे किंवा चारी बाजूने असे कडेलट पॉईंट आहेत आणि खाली एकदम दरी आहे. म्हणजे कुठूनच एकदम असं गाडी किंवा वाहन वगैरे खाली जाण्याचे चान्सेस नाही आहेत. त्यामुळे जेवढं जमेल तेवढंच रिस्क आपण घ्यायला पाहिजे. यानंतर आम्ही नेक्स्ट पॉईंटला, जिथनं धबधबा खूप सुंदर दिसतो अशा ठिकाणी आम्ही जाऊन बसलो. तो सुद्धा थोडंसं तुम्ही 100 मीटरवर गेले की तुम्हाला तो पॉईंट सापडतो. या पॉईंटवरनं तुम्हाला धबधबा समोरून त्याचा एकदम सुंदर शेवटपर्यंत धबधबा दिसतो. आम्ही घरून टिफिन आणलेला होता आणि त्याचं आम्ही जिथे मस्त जेवण करत बसलो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक लग्नाचा 2 वर्षाचा अनुभव म्हणून एक गोष्ट सांगावीशी वाटते. मित्रांनो, बायकोला अशा सुंदर ठिकाणी घेऊन जाणं आणि ह्या सुंदर ठिकाणच्या धबधब्यापेक्षासुद्धा बायकोच्या जेवणाचं कौतुक करणं, ठीक आहे, एवढं जर तुम्ही करत असाल तर अशा वेळेस तुमचं आयुष्य जे आहे ते खूप सुंदर त्याच्यामध्ये जाईल याची खात्री मात्र मी तुम्हाला एक लग्न झालेला व्यक्ती म्हणून मी तुम्हाला देऊ शकतो. या ठिकाणी आणून आपला जेवण करण्याचा जो अनुभव होता खरंच खूप सुखद होता. म्हणजे या जेवणाची जी कल्पना आहे किंवा या मोमेंटची जी कल्पना आहे ती दुसऱ्या कुठल्याच गोष्टीसोबत केली जाऊ शकत नाही. मित्रांनो, आयुष्य जगणे जे आहे ते यालाच आपण म्हणू शकतो. अशा सुंदर ठिकाणी येऊन तुम्ही बसत असाल किंवा तुम्ही तो मोमेंट एन्जॉय करत असाल तर म्हणजे खूप ज्याला आपण म्हणतो की आयुष्य जगण्याचा त्याच्यामध्ये अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. सगळ्या बाजूने उंच डोंगर आणि त्या डोंगरावरून खाली पडणारं सगळीकडनं जे पाणी पडत होतं, जे धबधबे खाली येत होते आणि सगळे धबधबे शेवटी एका दरीमध्ये मिसळत होते, हे म्हणजे खूपच आणि खूपच भारी वाटत होतं. हा धबधबासुद्धा एक लपंडावाचा खेळ खेळत होता. म्हणजे लगेच ओपन होत होता आणि लगेच धुका आले की तो लगेच झाकून जात होता. पुढे अक्षरशः काही दिसत नव्हतं. पण ते धोकं जरी आलं तरी आम्ही लगेच म्हणजे आवर्जून वाट पाहायचो की तो कधी तो धबधबा एकदम समोर दिसायला लागेल आणि हे सुंदर दृश्य पुन्हा एकदा बघता येईल.
तसं या ठिकाणी आम्हाला सुंदर ड्रोन शॉट्स घ्यायचे होते, पण पाऊस एवढा जास्त होता, सारखाच पाऊस पडत होता, म्हणजे अक्षरशः 5 मिनिटसुद्धा पाऊस थांबला नाही. त्यामुळे आम्हाला ड्रोनचा कुठलाही शॉट घेता आला नाही आणि त्याला जास्त हे करून पाहता आला नाही. पण अगदी समोरच असल्यामुळे तसं असे पण खूप सुंदर व्हिडिओ त्याचे निघाले, तुम्ही बघू शकताय. खाली जे धबधब्याचं जे पाणी पडत होतं ते लगेच ढगात त्याचं रूपांतर होतं की काय असं वाटत होतं. खाली पाणी म्हणजे वरनं पडते आणि लगेच ते ढगहून वर जाते आणि वरून लगेच पाऊस पडतो आहे. एक चक्र जे आपण आपल्या लहानपणी भूगोलामध्ये शिकलेलं असतं ते कुठेतरी इथे एकाच ठिकाणी होतं की काय असं वाटायला लागलं होतं. अतिशय सुंदर ज्याला आपण म्हणतो डोळ्याचं पारणं फेडणारा त्याच्यामध्ये हा धबधबा आणि हे जे सगळं निसर्गरम्य वातावरण होतं, हा जो सोबत झोंबवणारा पाऊस जो होता आणि हे सगळं हिरवगार जे दिसत होतं, डोंगराचं जे कठाडं तुम्हाला दिसतंय, खूप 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 सुंदर वाटत होतं मित्रांनो. मित्रांनो, यानंतर आम्ही वापस ताम्हिणी घाटामध्ये आलो. जाताना जो ताम्हिणी घाट पूर्णपणे धुक्यामध्ये लपून बसलेला होता, तो आता दिसायला लागलेला होता आणि पाऊस एवढं जास्त होतं, या जास्त पावसामुळे सगळेच्या सगळे जे छोटातला छोटा धबधब्याला पाणी येऊ शकत होतं, तो प्रत्येक धबधबा प्रवाहित झालेला होता. डोंगराला सगळे म्हणजे डोंगर सगळीकडनं गळते की काय असं पाणी वाटत होतं. कुठे तुम्ही धबधबा बघा, अतिशय सुंदर, म्हणजे याची कल्पना करता येत नाही, एवढा सुंदर धबधबा होता. प्रत्येक थोडंसं पुढे गेले की एक वेगळे धबधबे होते, लोक त्याच्यामध्ये आंघोळ्या करत होते किंवा धबधब्याचा आनंद लुटत होते. खूप खूप मजा आली मित्रांनो. मित्रांनो, असा एक प्रकार तुम्ही कधी करू नका. जर ट्रॅव्हल करायला जात असाल तर तुमचा उत्साह असतो, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण त्या उत्साहाच्या भरामध्ये अशा प्रकारचं गाडी चालवणं, जे प्राणी आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने गाडी चालवत असाल आणि त्यांच्या जीवाला जर धोका निर्माण करत असाल किंवा एखादं तुम्ही त्या ह्याच्या प्राण्याचा जीव घेऊन जर पुढे निघून जात असाल तर तशा प्रकारच्या ट्रॅव्हलिंगला किंवा ह्याला काही अर्थ नाही आहे मित्रांनो.
इथे आम्ही ताम्हिणी घाटातल्या मेन वॉटरफॉलपाशी आलो होतो. पाऊस अजून तशी रिमझिम चालूच होता. वॉटरफॉलकडे जाण्याचा हा जो रस्ता आहे, हा रस्तासुद्धा खूप भारी आहे आणि पुढे वॉटरफॉल पण तुम्ही बघाल. खूप म्हणजे खूप सुंदर वाटतो आपल्याला. तर मित्रांनो, इथे आपला हा सुंदर धबधबा बघून आपला हा व्हिडिओ लॉग संपून जातो. तुम्हाला हा व्हिडिओ लॉग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतो आहे. आणि मित्रांनो, हे जर यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडलेलं असेल आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर हे सबस्क्राईब करून घ्या. अशा सुंदर व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ज्यांना ट्रॅव्हलिंगचं, फिरण्याचा आनंद घेण्याचा ज्यांना सवय आहे, ज्यांच्यासाठी ट्रॅव्हलिंग हा आनंदाचा विषय आहे, अशा सगळ्या लोकांपर्यंत तुम्ही हे यूट्यूब चॅनल अजून शेअर करा. ठीक आहे. तर हा शेवटचा धबधबा आहे मित्रांनो. या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगायची राहिली. हे जे तुम्हाला वर युवा कार्यकर्ते दिसत आहेत, युवा नेते जे तुम्हाला वर दिसत आहेत, हे सगळे इथे बसून दारू पित होते. मित्रांनो, आपल्याकडे जो बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्टचा जो कायदा आहे, या कायद्यामध्ये एखाद्या बारमध्ये जरी दारू प्यायची असेल तर त्यांच्याकडे सुद्धा परमिट रूम असले पाहिजेत. ठीक आहे. आणि त्या परमिट रूममध्ये लहान मुलांना वगैरे एंट्री नसतील. अशा प्रकारचे बरेच कायदे असतानासुद्धा दारू अशा ठिकाणी जाऊन पिणे, त्यानंतर या दारूच्या बाटल्या वगैरे पेलेल्या इकडेच टाकून देणे, हा जो गैरप्रकार काही आपल्या इकडले लोक करत आहेत, तर हे अत्यंत चुकीचं आहे. हा शेवटी एक मी मेसेज तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. लहान मुलंसुद्धा असतात, त्यांच्यासमोरसुद्धा हे प्रकार म्हणजे भयंकर आहेत. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो.